नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 14 जानेवारी आणि आज आहे मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आमच्यातर्फे खूप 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 मनापासून हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आपण समोर जे पाहतात कबूतर, तर आमच्या समोरच्या कौलावर इथे कबूतर दिसले बघा. त्या कबुतराला बिचाराला एक पाय नाही, एक पाय त्याचा कापला गेलेला आहे. म्हणजे कसं, एका झाडावर समजा एखादा मांजा असेल अडकलेला पतंगीचा, तर कसं पक्षी, कावळे किंवा इतर पक्षी त्या झाडावर बसले तर त्यांना तो पतंगीचा धागा दिसत नाही आणि त्या धाग्यामध्ये त्यांचा पाय अडकला जातो आणि मग ते अडकला ते पक्षी असतात त्यांना नीट उडता येत नाही आणि मग ते झाडावर असे लटकत राहतात त्या दोऱ्याला. आणि कसं ते वाचण्यासाठी आपली हालचाल करतात शरीराची, आणि जसे हालचाल करतात तसं पतंगीचा जो धागा असतो तो कसा, जी काच असते बारीक काच करून तो धाग्याला लावली आणि त्याचा मांजा तयार होतो पतंगीचा. आणि ती काच असल्यामुळे ते पक्षी जेवढे हालचाल करतात तसा त्यांचा तो पाय असतो तो कापत जातो आणि तो कट होतो. त्यामुळे कसं पक्ष्यांना आपला पाय गमावा लागतो. मग त्यासाठी एक लक्षात ठेवा, आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करतो, पण जर पतंग जेव्हा आपण आकाशात उडवतो, जर धागा बिगा अडकला तर तो काढून टाका. पण आणि कसं त्या पतंगीमुळे ह्या बिचाऱ्या पक्ष्यांचं असं एक नुकसान होतं, त्यांना स्वतःचा अवयव असा गमावा लागतो. आणि तुम्हाला जर कधी समजा एखाद्या झाडावर एखादा कावळा किंवा एखादा पक्षी, कबूतर जर पतंगीच्या धाग्याला त्याचा पाय अडकून ते झाडावर लटकत असेल आणि ते कसा आपला जीव वाचवण्याचा ते पक्षी प्रयत्न करत असतो, आणि असा जर तुम्हाला एखादा पक्षी, कावळा किंवा कबूतर दिसलं की पतंगीच्या धाग्याला अडकून ते झाडावर लटकत असेल, तर तुम्ही ताबडतोब 101 नंबर म्हणजे फायर ब्रिगेड त्यांना तुम्ही फोन करा. म्हणजे तुमचा फोन केला लगेच 5 मिनिटांत फायर ब्रिगेडवाले येतात आणि त्या जो झाडावर जो पक्षी अडकलेला असतो पतंगीच्या धाग्याला त्याचा जो पाय अडकलेला असतो, मग फायर ब्रिगेडवाले त्या झाडात चढून त्या पक्षाची म्हणजे सुटका करतात. त्यामुळे कसं पक्षाला एक जीवदान मिळतं. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की लोक अशी बघतात झाडावर पक्षी लटकतोय, पण ते कसं झाडं चढू शकत नाही आणि त्यांना ते शक्य नसतं. ते आपण कोणालाही असा जर पक्षी झाडावर कावळा किंवा एखादा कबूतर असं पतंगीच्या दोऱ्याला लटकत असेल तर तुम्ही ताबडतोब फायर ब्रिगेडला 101 ह्या नंबरवर ताबडतोब कॉल करा. मग फायर ब्रिगेडवाले ते येऊन त्या पक्षाचा म्हणजे आपला प्राण वाचवतील आणि ते एक मोठं पुण्याचं काम आहे. आणि तुमच्या या माहितीसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.